कधीतरी आपण ऐकलं आहे की घरचे नेहमी बोलतात, मित्रांवर जात आहेस तर जरा सावध राहा. त्याचं चांगलं उदाहरण आपल्याला भेटेलच. अंबायू एक भयकथा. लेखक कुमार. अंबायू हे शब्द तुम्हाला बऱ्याचपैकी लोकांना माहीत नसेल. या शब्दामध्ये पूर्ण जग सामावलेलं आहे. आत्मा आणि ईश्वर यांचा मिलाप होऊन जो शब्द बनतो तो म्हणजे आई. आणि अंबायू म्हणजेच आई. देवाला जन्म घ्यायला सुद्धा आईची गरज लागली आहे. आई आपल्या मुलांवर नेहमी प्रेम करते आणि जर तिच्या मुलांना कुठला धोका जाणवला तर ती रौद्र रूप देखील धारण करते. सादर कथा ही आईची आहे आणि तिच्या संघर्षाची. पाहूया तर काय आहे या कथेमध्ये. राधिका आणि मोहन एक सुखी जोडपे. शाळेत ओळख झाली. शाळेपासूनच दोघांचं एकमेकांवर प्रेम. मग कॉलेजमध्ये आणि शेवटी लग्न झाले. यांचा सुखी संसार सुरू होता. तेवढ्यातच राधिकाला दिवस गेले होते आणि मोहन तिची खूप काळजी घेत होता. लवकरच ते 2 ते 3 होणार होते. 7व्या महिन्यात तिचे डोहाळे जेवण झाले आणि ती बाळणपणासाठी माहेरी गेली. इकडे घरी राधिका नसल्याने मोहनला करमत नव्हते व राधिकाला कॉल व अधूनमधून भेटणे होते. असाच एकदा कॉल हा दुपारचा त्यांनी राधिकाला केला. हॅलो राधिका, काय करतेस? मोहनने विचारले. इकडे राधिका बेडवरून हळूच उतरून खिडकीजवळ येत म्हणाली, काय करू सांग? बसलेली आहे. अरे बसून बसून खूप कंटाळा आला आहे. आई तर बाहेर पण जाऊन देत नाही. बाहेर जाऊ का इतके जरी विचारले तर तिचे शब्द ठरलेले असतात. राधिका वैतागून म्हणाली, अरे असे काय करतेस तू? आता तर 9 महिने पण पूर्ण झालेले आहेत. डॉक्टरने दिलेली तारीख पण जवळ येलेली आहे. तिला काळजी वाटत असेल म्हणूनच ती बोलत असेल ना. मोहनने तिला समजवण्याचा प्रयत्न केला. वा, आता तू पण आईसारखाच बोल. मला नाही बोलायचं कोणाशी. आणि कंटाळलेल्या राधिकाने तिकडे फोन ठेवला. मोहनला तिची परिस्थिती माहीत होती. तिचे चिडचिडपणा करणे स्वाभाविकच होते. तसंही तिला कुठे बाहेर जाता येत नव्हते. पण इकडे राधिकाला अचानक काही दिवसांपासून वेगवेगळे स्वप्न येत होते. न जाणू काय माहीत, तिला असे वाटत होते की कदाचित तिला आणि तिच्या बाळाला धोका आहे. स्वप्नात कोणीतरी लांबून चालत येत आहे असे भास व्हायचे. तर भर रात्री कोणतरी तिचा गळा दाबत आहे आणि ती दचकून जागी व्हायची. कदाचित हा पुढील येण्याचा धोका तर नव्हता, त्याचा इशारा तर नव्हता. इकडे मोहन चिंतेत होता आणि त्याच क्षणी त्याचा मोबाईल वाजला. हॅलो मोहन, अरे मी राज बोलतोय. राज? अरे हां राज, बोल ना, कसा आहेस? आणि आज कशी आठवण आली? साला शाळा सोडून एवढे दिवस झाले, परत ना कॉल ना टेक्स्ट. कुठे होतास तू? मोहनने विचारले. तसे हसून राजने उत्तर दिले, अरे तुला माहीत आहे ना, माझ्या बाबांची हिमाचलमध्ये बदली झाली होती. हां, आता सगळं पूर्ण झालं आहे. बाबांनी रिटायरमेंट घेतली आणि मीही इकडे पुण्यालाच आलो आहे. आता आपल्या गावी आलोच होतो, तसं काही दिवस थांबणारच आहे. आणि मला कळाले आपल्या शाळेतले खूप सारे आपले मित्र, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे जवळच राहतात. तसे गाव आता खूप बदललेले आहेत. हळूहळू का होईना पण शहर झालेले आहे. राजने मोहनला सांगितले. तसं त्यांचे बोलणे चालू होते. तेवढ्यातच मोहननी प्रश्न केला, बरं ते सगळं जाऊ दे, तुला एक खुशखबर सांगायची आहे. काय? राजने विचारले. आणि मोहननी सांगितले, अरे तू काका होणार आहेस. एवढे बोलणे झालेच होते. तेवढ्यात राजला देखील आनंद झाला आणि राजने देखील एक खुशखबर मोहनला सांगितली. तुला देखील काहीतरी सांगायचं आहे. आता माझे लग्न ठरलेले आहे
ही गोड आनंदाची बातमी एकमेकांना सांगून दोघंही फार खुश होते. दोघांची गंमत जम्मत बोलणे चालूच होते. त्यातच राजने सांगितले, बरं ऐक, तुला काही सांगायचं आहे. आपण सगळे खूप दिवसांनी भेटलो होतो. मी तुम्हा सगळ्यांना खूप मिस केलं होतं. आता सगळ्यांना बोलवणं तर शक्य नाही, पण आपल्या जेवढा जवळचा ग्रुप होता तेवढ्यांना तर मी बोलवूच शकतो. मी आपल्या सगळ्या जवळच्या मित्रमैत्रिणींसाठी एक छोटीशी पार्टी ठेवलेली आहे. आणि हां, आठवणींनी राधिकाला सुद्धा आणू, राजनी सांगितले. दोघांचे बोलणे झाले आणि फोन ठेवला. तसंच संध्याकाळी मोहनला आठवले, सकाळी राधिकाही फार चिडली होती, म्हणूनच आपण तिलाही खुशखबर सांगावी. फोन लावला आणि राधिकाला सगळं काही सांगितले. राधिकाही खुश झाली, पण राधिका थोडी चिंतेत येत बोलली, तुला माहीत आहे ना की आता आपली परिस्थिती कशी आहे. आता आपल्याला आईला विचारावं लागेल. आईचे नाव आलेच होते. तेवढ्यातच घाबरत मोहन म्हणाला, आई? अरे आता तिला कसं सांगायचं? साहजिकच होते. आईच्या कानावर हे प्रश्न पडताच ती ओरडणार होती. शक्यता ती राधिकाला पाठवणारच नव्हती. पण राधिका इथे चिडत बोलली, हे बघ, मला काही माहीत नाही. तू तिकडे जाऊन मजा करणार आणि मी इकडे एकटी बसणार? नाही, असं काही नाही. म्हणून ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मोहन हा राधिकाच्या घरी गेला, तिच्या आईला सांगायला. राधिकाच्या घरी तिची आई आणि ती हे दोघंच होते. बाबा हे 5 वर्षाचे असतानाच गेले, म्हणून राधिकाची आई आणि बाबा ही तिची आईच होती. त्याच क्षणी मोहन आत आला आणि लाडाने तिची आई बोलली, या जावई बापू या. तेवढ्यात मोहन थोडा लाजत बोलला, काय हो आई, मी इतक्या वर्षे झाले इथे येतोय, तेव्हा तर कधी बोललं नाहीत आणि आज अचानक. इकडे त्यांची आई देखील हसत आतमध्ये गेली. पण इकडे राधिका न जाणू काय माहीत हळूच बाहेर येत होती. मोहनच्या मागे ही ती घाबऱ्या नजरेने पाहत होती, जणू तिकडे कोणीतरी आहे. त्याच क्षणी मोहनने आवाज दिला, अहो मॅडम, आहात कुठे? आणि राधिका शुद्धीवर आली. राधिकाने सांगितले, हे बघ, मी तुला कालच बोलली होते, मी नाही गेलं तर तूही नाही जायचं. आणि ठरल्याप्रमाणे मोहन आता बोलणार होता. मोहनने बाहेरूनच आवाज देत सांगितले, बरं का आई, तुम्हाला काहीतरी विचारायचं होते आणि सांगायची होती आणि परवानगी घ्यायची होती. आईने आतूनच आवाज दिला, हो बोला ना, काय झाले? आणि इकडे घाबरलेल्या अवस्थेमध्ये मोहन हा त्यांना सांगू लागला आणि विचारू लागला, आई कसं आहे माहिती आहे का, आमचा एक मित्र आहे, तुम्हाला माहीतच असेल ना, राज. राज ऐकलं होतं. त्याच वेळेला मोहनने काही त्याच्या आठवणी सांगितल्या आणि त्यांच्या आईला पण आठवले की राज कोण होता. बर, त्याचं काय, कसा आहे तो? आईने विचारले. मोहननी सांगितले, तो बरा आहे, तुमच्याबद्दल देखील विचारवता. पण इकडे राधिकाने बाहेर डोळे मोठे केले आणि दोघांच्या मध्ये अडकलेला मोहन आता ते धाडसाचं पाऊल उचलणार होता आणि प्रश्न विचारणार होता. बर आई, राजनी आम्हा सर्वांसाठी छोटीशी पार्टी ठेवलेली आहे, मी तिकडे जाऊ शकतो का? आणि आतून आईचा हसण्याचा आवाज आला आणि तिने सांगितले, अहो जावा ना, त्यामध्ये काय एवढं? पण तेवढ्यातच राधिकाचे डोळे इकडे मोठे पुन्हा झाले आणि मोहन बोलला, मी म्हणजे आम्ही दोघं. हे प्रश्न ऐकलंच होतं आणि आई चिडत बाहेर आली आणि आईने सांगितले, अहो जावई बापू, तुम्हाला राधिकाची परिस्थिती माहीत आहे ना, आता 9वा महिना चालू झाला आहे, डॉक्टरने दिलेली तारीख देखील जवळ आलेली आहे आणि अशा परिस्थितीत तुम्ही तिला घेऊन जाणार? इकडे दोघांनी खूप समजवले, पण आई ही का ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. शेवटी राधिकाने रडायचे नाटक केले
आणि मग कुठेतरी जाऊन तिच्या आईने परवानगी दिली. हे बघा, तुम्ही जात आहात ते ठीक आहात, पण 2-3 दिवस जावई बापू तुम्ही ह्याची काळजी घ्यालच. पण तरीही एकदा सांगते. त्यातच राधिकाला पुन्हा एकदा सांगितले. राधिका चिडत बोलली, मी काही लहान आहे का? त्यातच आई बोलली, आपली मुलं कितीही मोठे झाले तरी ते आपल्यासाठी लहानच असतात. आणि ठरल्याप्रमाणे हे सगळे निघाले, म्हणजेच राधिका आणि मोहन. तसंच गाडीमध्ये राधिका प्रश्न विचारू लागली, काय रे मोहन, कुठे जायचं आहे? आणि हो, राज आला असेल ना? त्यांनी तर मला सांगितलंही नाही. भेटू दे, कसे फटके मारते, राधिका चिडत आणि गमतीने म्हणाली. इकडे मोहन कार चालवत होता आणि राधिका मागे बसली होती. तसं तुला सांगितल्याप्रमाणे जास्त कोणी नाही आहे का? फक्त आपल्या शाळेतला ग्रुपच आहे. मी, किशोर, राज आणि अनिता, आपण 5 लोक फक्त. त्यात पण तुला माहीत आहे ना किशोर आणि अनिताचे प्रकरण? मोहन बोलला. त्यातच राधिका बोलली, हो माहीत आहे ना, त्यांचं प्रकरण चालू आहे ते. आणि जागा त्याने लोणावळ्यामध्ये फार्म हाऊस आहे तिकडे बुक केलेली आहे. म्हणत तर होता की खूप मोठा आहे, पाहूया. तू ठीक आहेस ना मागे? काही त्रास तर होत नाही ना? मोहनने विचारले. तसंच राधिकाने उत्तर दिले, हो, काही काळजी करू नको. पण अचानक राधिकाला असे वाटू लागले की मोहन अदृश्य होत आहे. हळूहळू तिच्या आजूबाजूला कावळे साठत आहेत. ते जोरजोरात ओरडत आहेत. राधिकाला असे वाटत होते की कोणीतरी तिच्या पोटावर जोरात हात लावत आहे. आणि आजूबाजूला तिला काळे सावल्या दिसू लागल्या होत्या. त्यातलीच एक काळी सावली राधिकाचा गळा दाबणार आणि राधिका जोरात ओरडणार. त्याच क्षणी अचानक हॉर्नचा आवाज आला. राधिकाला जाग आली आणि घामाघूम झालेल्या त्या अवस्थेत ती मोहनला विचारू लागली, कुठे आहेत आपण? मोहनने विचारलं, अगं बरी आहेस ना? असं का झालं तुला? त्यातच राधिकाने त्या प्रश्नाचं उत्तर देणे टाळाटाळ केली. हा, मी बरी आहे, पण आता आपण कुठे आहोत? मोहन गमतीत बोलला, आजूबाजूला नजर टाक. साधारण 10:30 वाजले होते, पण यांची गाडी आता घाटातून जात होती. बाजूला हिरवे डोंगर आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी. इकडे धुकेने जणू चादर पांघरून घेतली होती. निसर्ग आणि तो माहोल एवढा सुंदर वाटत होता की राधिका आणि मोहन त्यातच रंबून गेले. काही तास झाले असतील आणि अचानकच मोहननी गाडी थांबवली. काय रे, इकडे का गाडी थांबवली? का म्हणजे? पोहोचलो आपण, मोहन हसत बोलला. पोहोचलो म्हणजे? राधिकाने आजूबाजूला नजर टाकली तर तिकडे फक्त शेतच होते. अरे बघ इकडे काय आहे, फक्त शेतच आहेत. कुठे पोहोचलो आपण? तू काय गंमत करतो? त्यातच मोहन बोलला, अगं या शेतीच्या पलीकडेच ते फार्म हाऊस आहे, चल. मोहननी जमेल तितकी आत गाडी घेतली, पण शेवटी त्यांना पायी चालत जाणार होते. मोहननी कसेबसे एका हातामध्ये त्यांचे सामान घेतले आणि दुसऱ्या हातात राधिकाचा हात, आणि तो हळूहळू करून जसा रस्ता येईल त्यांना पार करत ते पुढे जात होते. आणि हळूहळू करून त्यांना तो आलिशान बंगला दिसू लागला होता. ते जवळ गेले आणि तिकडेच तेवढ्या समोरून तिला राज दारात उभे असलेलं दिसलं. या वहिनीसाहेब या, राज गमतीने म्हणाला. वहिनीसाहेब, वा, इतके वर्ष झाली पण तुला माझे नाव नाही माहीत, शाण्या, राधिका देखील प्रेमाने विचारले. मला साधा एक कॉल देखील नाही केलास. इकडे यांचे बोलणे चालूच होते आणि राधिका आणि मोहननी घराच्या आतमध्ये पाऊल टाकले. पण त्या क्षणी न जणू काय माहीत राधिकाला असे वाटू लागले की कुठली तरी एक काळी शक्ती तिला तिच्या जवळ बोलवत आहे. जणू काय आता राधिका त्यांच्या तावडीत सापडलेली आहे. राधिकाला मनातून भीती वाटत होती, पण त्याच क्षणी मोहन बोलला,
वो किती मस्त घर आहे. राधिकाला देखील असेच घर पाहिजे होते. राधिका इकडे तिकडे पाहू लागली आणि त्या घराच्या सौंदर्यामध्ये हरवून गेली. तेवढ्यात तिच्या कानावर एक ओळखीचा आवाज आला. राधिका, कशी आहेस? तिने वर पाहिले तर समोर अनिता खाली येत होती. राधिकाने तिच्याकडे पाहिले आणि आनंदाने स्मित हास्य केले. अनिता, तू कधी पोचलीस? राधिकाने विचारले. अरे मी सकाळी आले. मी, राज आणि किशोर. ते सोड, तू कशी आहेस? बेबी कसा आहे? मम्मीला त्रास तर देत नाही ना? अनिता तिच्या पोटावर हात फिरवत विचारले. हो मग, आतून लाता सुरू असतात. आणि त्या दोघं हसू लागल्या. हॅलो अनिता. मागे किशोर उभा होता. राधिकाला हात हलवत म्हणाला. अरे किशोर, मी तेच आता विचारणार होते, तू कुठे आहेस? आणि तेवढ्यात तुझा आवाज आला. तुम्ही कधी लग्न करणार आहात? एवढे प्रश्न राधिकाने केलेच होते. त्या क्षणी अनिताने सांगोला सुरुवात केली. तुला माहीतच आहे ना माझ्या घरची परिस्थिती. त्यातच बाबांनी स्पष्ट सांगून ठेवले की जर प्रेमविवाह केला तर आमच्याशी तुझे नाते तुटले. इकडे दोघंही रडू लागले. राधिकाने तिला धीर दिला आणि बोलली, तू काही काळजी करू नको. तसंही कोर्ट आहेस ना. 2-2 सह्या आमचे बस झाल्या. तुम्ही एकमेकांवर प्रेम करताना मग बस झाली. एवढं बोलणं राधिकाचे झालेच होते आणि अनिताला इकडे धीर आला होता. त्या क्षणी मोहन बाहेर आला. बरं, मी सगळं सामान ठेवलेलं आहे. आणि तिकडून त्या घरातला केअरटेकर. बरं साहेब, 2 वेळाची जेवणाची सोय झालेली आहे. तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही आणि काय झालाच तर मला कॉल करा, मी येईल. तिने हास्य दिले आणि तिकडून तो निघत गेला. राधिका, तू एक काम कर, तू आराम कर. आपण आज सगळे पूर्ण रात्र जागणार आहोत. हां, तू आराम कर. तोपर्यंत आम्ही आमचे काम सुरू करतो. राज बॉटल घेऊन आला. किशोर म्हणाला, गाईज, मी काय बोलत आहे, आपण आता नको, रात्री सुरू करूया. आता आपण जेवून गप्पा मारूया, मग थोडं झोपून रात्री जागू. मोहनने विचारले आणि सर्वांना ते पटले. तसेच सर्वांनी घर फिरून पाहिले आणि मग गप्पा मारत बसले. तेवढ्यात तिकडे राधिकाला कसलासा भास होऊ लागला. चित्रविचित्र आवाज येऊ लागले. राधिकाने त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. दिवसभर सर्वांनी मस्ती आणि आराम केला आणि संध्याकाळी सगळेजण पार्टीच्या मूडमध्ये आले होते. राजचा चुलत भाऊ पण आला होता. राजने सर्वांना ओळख करून दिली. मित्रांनो, हा माझ्या काकाचा मुलगा अर्जुन. त्याने सर्वांना ओळख करून दिली. सगळ्यांनी हाय हॅलो केले आणि गप्पा गाणी सर्व काही रंगामध्ये आले. इकडे बाहेर धुक्याची एक चादर पसरली होती. सगळेजण पार्टी एन्जॉय करत होते. राजने मोबाईल काढला आणि शूट करू लागला, पण अचानक त्याचा मोबाईल वाजला आणि ते पाहून तो जोरजोरात हसू लागला. त्याला पाहून सर्वजण थांबले आणि त्याला विचारू लागले, काय रे, काय झालं, एवढा का हसतोयस? तसे तो स्वतःचे हसणे आवरत म्हणाला, अरे मला एक अनोळखी नंबरवरून मेसेज आलेला आहे. तो मेसेज वाचत हसत म्हणाला. तसंच किशोर इकडे बोलला, काय आहे तो मेसेज, आम्हाला पण सांग. राजने तो मेसेज सगळ्यांना पाठवला. किशोरने तो मोठ्याने वाचायला चालू केले. असे म्हणतात की हे करू नका, नाहीतर ती येईल आणि तुम्हाला मारून टाकेल. अरे पण ती कोण आहे, का मारून टाकेल? आणि त्याने विचारले. हो सांगतो, थांब. एकतर दारूच्या नशेमध्ये नीट दिसत नाही, किशोर म्हणाला. तो पुढे वाचू लागला. लाल दिवा सुरू करायचा, बाकी सर्व दिवे मालून टाकायचे. एका मोठ्या आरशासमोर एक मोठी मेणबत्ती घेऊन विशिष्ट वेळेमध्ये 3 वेळा फक्त बोलायचे, सुनीता, मी तुझ्या मुलीला आणि तुला मारलेले आहे. हे सर्व तुम्हाला रात्री 11:25 करायचं आहे. तसेच त्यांना दिसले की अजून एक लिंक आहे, त्यामध्ये तिची कथा आहे. तसेच किशोर बोलला, काय नाही रे, ते 10 जणांना मेसेज पाठवा, असले काहीतरी मेसेजेस असतील.
ठेवून टाक. तसंच अनिता बोलली, ए नाही, आपण करून बघूया ना हे सगळं. तसे सगळे हसत बोलले, अरे काय तू पण ह्याच्या नादी लागली, गप्प बस. तसंच राधिका बोलली, हो ना, नको, असलं काही नको. पण मोहन बोलला, ही बघ, आमची बायको अशी छोट्या छोट्या गोष्टीला भीते, पण आज तिचं हे भीने मी लांब करणार आहे. दारूच्या नशेत हा बोलत होता, पण जणू राधिकाला कल्पना होती की काहीतरी विचित्र घडणार आहे. इकडे त्या 5ही जणांनी ठरवले होते की पुढे काय करायचे. एक मोठा आरसा समोर होताच हळूहळू सगळे दिवे बंद करू लागले होते. आणि इकडे राधिका सगळ्यांसमोर त्या लिंकमध्ये असलेल्या सुनीताची कथा ही बोलणार होती, वाचून दाखवणार होती. नक्की का झाला असेल असं काही? हा मेसेज त्यांनाच का आला? खरंच आरशामध्ये 3दा बोलल्यावर सुनीता येईल, यांना मारेल, की असं काहीच होणार नाही? सुनीतावर नक्की काय झालेलं असेल? जर अन्याय झालेलाच असेल तर हे लोक तिला न्याय देतील, की सुनीता एक हाडळ बनून या सगळ्यांचा जीव घेईल? राधिकाच्या आयुष्यावर तिच्यावर काय परिणाम होणार? ते सगळे काळ्या सावल्या एक इशारा तर नव्हता ना? सुनीताची कथा नेमकी कशी असेल, पुढे काय होईल, हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आवर्जून पहा अंबायू भाग 2. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल ID वर मला नक्की सेंड करा. इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भागामध्ये.